आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. कोंडिरे येथील जनतेनं शिवसेनेच्या पाठीशी उभं राहावं, आमदार उल्हास पाटील. विकास कामाला निधी भरपूर आला, याही पेक्षा अधिक येणार आहे अशी माहिती आमदार उल्हास पाटील यांनी रविवारी कोंडिग्रे येथे दिली. 10 लाख रुपये खर्चाच्या विकास कामाला रविवारी कोंडिग्रे येथे आरंभ झाला. यावेळी आमदार उल्हास पाटील बोलत होते. यावेळी ते म्हणाले, यापूर्वी 44 लाखांचा निधी दिला, कामं पूर्णत्वाला गेली असता 10 लाखांचा निधीतून या भागाचाही विकास होईल. गरजेनुसार अन्य कामंही मार्गी लावणार आहेत. पुढच्या काळात शिरोळ तालुक्यावर भगवा ध्वज फडकवण्यासाठी शिवसेनेच्या पाठीशी कोंडिग्रेकरांनी उभं राहावं, असं आवाहन आमदार उल्हास पाटील यांनी केलं. लहानपणापासून गरिबी नावाच्या अवदशेबरोबर संघर्ष करता करता शाळेचं जीवन, त्याच्यानंतर हायस्कूलचं जीवन, त्याच्यानंतर कॉलेजचं जीवन, त्याच्यानंतर चळवळीतलं माझं जगणं आणि त्याच्यानंतरचा सुद्धा राजकीय प्रवास हा कधी कधी मलासुद्धा विचार करायला लावणार आहे. याचं कारण, आम्ही माणसाच्या जन्माला आलो, माणसानं माणसाशी माणसासारखं वागावं हे ध्येय आम्ही डोळ्यासमोर ठेवलं आणि ज्यासाठी म्हणून आम्ही अट्टहास करत होतो दुर्दैवाने तिथंच आमची फसगत झाली. कारण या सगळ्या सिस्टमच्या विरोधात न्यायाच्या बाजूने उभं राहण्याचा आम्ही प्रयत्न केला. न्यायाच्या बाजूने उभं राहत असताना जनताही तेवढ्या ताकदीनं आमच्या बाजूला उभी राहिली. मात्र आम्ही जी स्वप्न बघितली होती ती स्वप्न पूर्ण व्हायच्या वेळेलाच नेतीनं आघात करावा अशा पद्धतीनं मधल्या काळात काही प्रसंगी गेले. मात्र मी मगाशी म्हणलं त्या पद्धतीनं जनता ही डोळस आहे, जनता सातत्यानं बघत असते, जनता तिची नोंद पण ठेवत असते आणि जनता ज्याला गरज आहे त्यावेळेला उद्रेकाच्या माध्यमातून सिद्ध सुद्धा करत असते की वी आर द सक्सेस, आय एम द नॉट सक्सेस. म्हणजे जिंकायचं असेल तर तुला सगळ्यांना बरोबर घेऊन जावं लागेल, आम्ही म्हणजे तू आणि तू म्हणजे आम्ही, अशा पद्धतीचे खड्ड नातं गेल्या 3-4 वर्षांमध्ये या तालुक्यामध्ये आपण लोकांचा प्रयत्न केला. यावेळी शिरोळ तालुका शिवसेनेचे प्रमुख सतीश मलमे, पंचायत समितीचे सदस्य संजय माने, सरपंच नानासो कांबळे, उपसरपंच अमोल कुंभार, प्रीती पठारे, जितेंद्र बुजगुडे, सुजाता मटके, सुनीता हनबर, अनिता सोबाजी, अण्णासो बिलोरे आदी प्रमुख यावेळी उपस्थित होते. महानकर न्यूज साठी कोंडिग्रेहून मोहन जमादार.